हाय मैत्रिणींनो, मी दीप्ती अविनाश नलावडे, दीप्तीज डेली ब्लॉग मध्ये तुमचे स्वागत आहे। आणि मी आज दाखवणार आहे माझी किचनची छोटीशी गॅलरी। तर चला पाहूया आपण। हे नाईट लुक आहे, हे पूजा ठाकरेंनी मला फूल दिलं आहे, माझ्या मैत्रिणींनी झाड दिलं आहे। आणि पहा किती सुंदर फूल आहे, सरप्राईज झाड मला मिळालं होतं। ती बोलली आल्यानंतर मला नक्की दाखव की कोणता आहे ते, तिला माहिती होतं पण तिने मला सांगितलं नाही। हे माझं छोटंसं किचन आहे आणि ही माझी छोटीशी किचनची गॅलरी आहे। मी तुम्हाला दाखवणार आहे आबोलीचं झाड। आबोलीच्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला ज्या बिया येतात, तुम्ही तीन चार जरी बिया टाकल्या एखाद्या कुंडीमध्ये तर फार साडी त्याला झाडंही येतात आणि त्याचे फुलंही खूप येतात या झाडाला। तुम्हाला देवाला जरी तुम्ही जर वाहत असाल तर तुम्ही नक्की घ्या, लावा हे झाड, खूप फुलं येतात। हा आहे मोगरा, पहा मोगरा, हा घट्ट मोगरा आहे, सिंगल पाकळी मोगरा नाही आहे, ह्याला खूप घट्ट पाकळ्या येतात अशा। आणि हा आहे माझा चिनी गुलाब व्हाईट कलरचा, आणि माझ्या हॉलच्या गॅलरीमध्ये व्हाईट आणि पिंक कलरचा आहे। ह्याच्या दोन तीन फांद्या लावल्या होत्या मी, ते बाकी एवढा झाला आहे। हा फांद्यांपासून आपण बरीच झाडं त्याची बनवू शकतो, त्याला लगेच मुळ्या पकडल्या जातात। हा आहे जास्वंद, गणपतीचा आवडता जास्वंद। गणपतीला जरी आवडत असेल तरी मला तोडायला आवडत नाही, त्यामुळे मी तोडत नाही। तो झाडाला छान दिसतो, मग दोन तीन दिवस छान राहतो आणि वाहिल्यानंतर तो तासभरही राहत नाही, त्यामुळे फुलं तोडू नका, ती झाडाला छान दिसतात। आणि हे पहा, हे पूजाने दिलेलं मला झाड। आणि हे मी माझी तुळस होती ही ॲक्च्युली पहिली, तर त्या तुळशीच्या झाडामध्ये हे पहा तुळस होती। आणि मी मोठी तुळस घेतली आत्ता, त्यामुळे मी या तुळशीमध्ये मग उपयोग काय करायचा म्हणून मग हे झाड मी त्यात लावून टाकलं। हे पहा किती सुंदर आलं आहे त्याला फूल, मला माहीत नव्हतं हे सरप्राईज आहे। मला बोलली अचानक तुला पाहिल्यानंतर कळल, तुला आल्यानंतर कळल की त्याला किती सुंदर फुल येतं ते। तर थँक्यू सो मच पूजा, ह्या अशा मैत्रिणी कमवल्या आहेत आयुष्यामध्ये की न मागताही मला सर्व काही मिळतं। मला पहिलं तिने तिच्या गॅलरीत घेऊन गेली की ती बघ ना माझी गॅलरी किती सुंदर आहे, खूप आवडली मला। मी कोणाच्याही घरी गेले की मी पहिलं झाडं पाहते, मला फार आवडतं तिथं, मला प्रसन्न वाटतं आणि मी तिथंच जाते। हे पहा किती छान आणि थँक्यू सो मच पूजा, मला फार आवडलं हे फूल। तुम्ही झाडे लावा आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका। आणि माझ्या झाडांची पानं तुम्हाला हिरवीगार दिसत असतील ते त्याच्यावरती काय उपाय आहे तोही मी तुम्हाला नक्की सांगेल। माझी झाडं कधीच किडलेली नसतात आणि हिरवीगार असतात, त्यासाठी मी काय करते ह्यासाठी तुम्हाला माझं ब्लॉग पाहावं लागेल नक्की शेवटपर्यंत, आणि इथून पुढचेही पाहावे लागतील तरच तुम्हाला माहिती पडेल। कारण एका ब्लॉगमध्ये एवढं शक्य नाही आहे, मोठा ब्लॉग झाला तर पाहायला कंटाळा करतात, त्यामुळे मी छोटाच ब्लॉग तयार करते। आणि हे पहा, हे मला फार आवडलं आहे फूल, पण तोडूशी वाटत नाही, माझं मन होत नाही तोडायला, मी तोडणारही नाही। मला खूप जण बोलतात की तुमच्या घरी झाडं आहेत फुलांची, तर तू रोज देवाला फुल जात असेल, तर नाही मी फुलं तोडत नाही देवांसाठी पण नाही। जर जास्तच दिवस झाले तर मी गुलाबाची फुलं तोडून मी एकतर त्याचा गुलाब जल बनवते किंवा मग काय आपलं मिल्कशेक गुलाबचा बनवते, तर तयार करून ठेवते जास्त फुलं असतील तर। ह्या आहे आबोली, पहा किती सुंदर आणि पहार हिरवीगार झाडं असतात माझी, मला फार अभिमान वाटतो। आणि हे मटके मी असे झाडामध्ये ठेवत असते, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओतही दाखवेल की मटक्यांचं। हे पहा खूप पक्षी वाट पाहत असतात पाणी पिण्यासाठी, त्यांच्यासाठी खास मी येथे होत असते। आणि झाडांनाही ते फायदेशीरच आहे, हळूहळू पाणी पोहोचतं जरी झाडांमध्ये आपण घालायला एका दिवशी राहिलो तर झाडांना हळूहळू पाणी ते पोहोचवतं। पहा किती सुंदर आहे ते फूल, मला एवढं आवडलं ते, आणि तुम्ही नक्की लावा तुम्हाला कुठं भेटलं तर। चला थँक्यू सो मच, बाय।